नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी प्रोग्रामवर या चॅनलवरती. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहे C++ नेमस्पेसेस. तर नेमस्पेसेसचा जो काय कन्सेप्ट आहे तो आपण डिटेलमध्ये या लेक्चरमध्ये पाहणार आहे. तर आता नेमस्पेसची गरज काय आहे, तर ज्यावेळेस आपण एखादा प्रोग्राम राईट करतो त्यावेळेस नेमस्पेस जो आहे तो ॲज अ कंटेनर म्हणून काम करतो. आता कंटेनर म्हणजे काय की सपोज आपल्याला एखादा कम्प्युटर वगैरे आहे आपल्या घरामधून एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करायचं आहे. त्यावेळेस आपण जे आपल्याकडे कम्प्युटरचे जे काय पार्ट्स असतील, म्हणजे आपण कीबोर्ड असेल, माऊस असेल, CPU असेल, मॉनिटर असेल, हे सगळे पार्ट्स आपल्याला जर एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी मूव्ह करायचे असतील तर सिंगल पार्ट नेण्यापेक्षा आपण जर ते काय केले, सगळे पार्ट्स एकत्र एका बॅगमध्ये टाकले आणि ती कंप्लीट बॅग आपण इझिली मूव्ह करू शकतो एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी. सेम वे आपल्याला काय करायचं आहे, प्रोग्रामिंगमध्ये जे काय आयडेंटिफायर्स आहेत. आता आयडेंटिफायर्स म्हणजे काय असतात, तर व्हेरिएबलचे नाव असेल किंवा फंक्शनचे नाव असतील किंवा क्लासचे नाव असतील, ते आपण त्याच्यामध्ये डिफाईन करतो किंवा डिक्लेअर करतो. मग आता असे आयडेंटिफायर जे आपल्याला डिक्लेअर करायचे, ते डिक्लेअर करत असताना जर आपण एका कंटेनरच्या अंडर डिक्लेअर केले तर आपण तो एक कंटेनर जो आहे तो इझिली यूज करू शकतो मल्टिपल प्रोग्राम्समध्ये. त्यासाठी आपण काय करतो, नेमस्पेसचा कन्सेप्ट यूज करतो. सपोज एखाद्या प्रोग्राम आहे तर एखाद्या प्रोग्राममध्ये आपण जे काय आयडेंटिफायर्स आहेत, तर दोन फाईलमध्ये जर सेम आयडेंटिफायर असतील, म्हणजे तुमचे फंक्शन्स असतील, तर दोन सेम फंक्शन हे दोन्ही फाईलमध्ये जर आपण जर यूज करत असेल, सपोज फाईल 1 असेल, फाईल 2 असेल, या दोन फाईलमध्ये एक सेम फंक्शन आहे डिस्प्ले नावाचं, तर ज्यावेळेस डिस्प्ले नावाचं फंक्शन यूज केलं जातं त्यावेळेस जर आपल्याला ते यूज करायचं असेल तर ते कोणत्या फाईलमधून आलं आहे हे आपल्याला समजायला पाहिजे. मग त्यासाठी आपण नेमस्पेसचा कन्सेप्ट यूज करतो. त्याच्यावरून आयडेंटिफाय करू शकतो हे डिस्प्ले जे फंक्शन आहे ते डिस्प्ले फंक्शन कोणत्या नेमस्पेसमधून आलेलं आहे. तर ते आपण जसं की आपण क्लास डिक्लेअर करतो त्या सेम प्रकारे आपण नेमस्पेस पण डिक्लेअर करू शकतो, पण थोडंसं त्याचा सिंटॅक्स वेगळा आहे, तो पण आपण याच्यामध्ये डिटेलमध्ये बघणार आहे. त्याच्या अगोदर आपण काय करूया की हेडर फाईल आणि लायब्ररी फाईल ह्या दोन्हीमध्ये काय डिफरन्स आहे, म्हणजे आपण आपल्याला प्रोग्राम लिहिण्यासाठी C किंवा C++चा प्रोग्राम लिहिण्यासाठी टर्बो C किंवा टर्बो C++ जे गरजेचं आहे, तर ज्यावेळेस आपण ती इन्स्टॉल करतो त्यावेळेस इन्स्टॉल करत असताना त्याच्यामध्ये आपल्याला हेडर फाईल्स पण येतात, त्याचबरोबर लायब्ररी फाईल्स पण येतात. मग हेडर फाईल काय असतं आणि लायब्ररी फाईल काय असतं, तर सपोज कन्सिडर करा की ही आहे हेडर फाईल. काय आहे, हेडर फाईल. आणि एक दुसरी आहे ती आहे लायब्ररी फाईल. आता हेडर फाईलमध्ये काय असते, हेडर फाईलचं जे काय एक्सटेन्शन असतं ते .h आपण सेव्ह करतो. जसं की आपण एखादा प्रोग्राम लिहिताना stdio.h लिहितो, किंवा जर कोनिओ डॉट यूज करत असेल, कन्सोल इनपुट आउटपुट .h जर यूज करत असेल तर कोनिओ.h यूज करतो. मग हे कोनिओ.h असेल किंवा stdio.h जे काय आहे तर हेडर फाईल्स आहेत, ज्याच्यामध्ये आपण काय करतो, जे ऑलरेडी डिक्लेअर्ड कोड आहेत ते आपण याच्यामध्ये लिहितो आणि आपल्या प्रोग्राममध्ये त्याचा यूज करतो. मग हेडर फाईल कधी यूज करायची, ज्यावेळेस आपल्याला आयडेंटिफायरचं जे काय डिक्लेरेशन करायचं आहे, काय करायचं आपल्याला डिक्लेरेशन करायचं आहे, त्यावेळेस आपण काय करतो, हेडर फाईल्स यूज करतो. आणि ज्यावेळेस आपल्याला त्याच आयडेंटिफायरला डेफिनेशन लिहायचे त्यावेळेस आपण काय करतो, तर लायब्ररी फाईलचा यूज करतो. तर हेडर फाईलमध्ये आपल्या कोणत्याही आयडेंटिफायर म्हणजे फंक्शन्स असतील, क्लासेस असतील, व्हेरिएबल्स असतील, याची डेफिनेशन तिथं लिहिलेली नसते किंवा व्हेरिएबलला कुठली व्हॅल्यू इनिशियलाइज करता येत नाही. फक्त आणि फक्त डिक्लेरेशन करतो आपण हेडर फाईलमध्ये, आणि लायब्ररी फाईलमध्ये काय करतो तर त्याला इम्प्लिमेंटेशन द्यायचं किंवा त्याचे डेफिनेशन प्रोव्हाइड करायचं काम कशामध्ये केलं असतं, लायब्ररी फाईलमध्ये. मग ह्या दोन डिफरंट फाईल आहेत. मग तसंच आपण आपला जर C++चा प्रोग्राम राईट करायचा आहे त्याच्यामध्ये एक हेडर फाईल यूज करतो iostream नावाची, iostream.h. मग iostream काय आहे, इनपुट आउटपुट स्ट्रीम. मग ज्यावेळेस आपण iostream फाईलचा यूज करत असतो त्यावेळेस आपल्याला प्रोग्राममध्ये iostream जो काही फाईल आहे, हेडर फाईल आहे, याच्यामध्ये आपण जे ऑब्जेक्ट बघितले होते, सीन असेल, सी आउट असेल, एंडएल असेल, हे ऑब्जेक्ट ज्यावेळेस आपण यूज करतो त्यावेळेस ते ऑब्जेक्ट यूज करत असताना ते ॲक्सेस होण्यासाठी किंवा आपल्या प्रोग्रामला, आपल्या कंपायलरला समजायला पाहिजे की सी इन काय आहे, सी आउट काय आहे, तर हे समजण्यासाठी आपण त्याचं डिक्लेरेशन करून ठेवलं असते, तर iostreamमध्ये डिक्लेरेशन केलं असते. त्यामुळे ती हेडर फाईल जी आहे ते आपल्याला आपल्या प्रोग्राममध्ये कंपल्सरी इन्क्लूड करावी लागेल. जोपर्यंत आपण इन्क्लूड करणार नाही तोपर्यंत आपल्या कंपायलरला समजणार नाही की सी इन काय आहे किंवा सी आउट काय आहे. त्यासाठी आपण ती हेडर फाईल इन्क्लूड करतो. मग त्याच पद्धतीने आपण नेमस्पेसेस तयार करतो आणि नेमस्पेसेसचा वापर करून आपला जो काय कोड आहे तो ऑलरेडी डिक्लेअर केलेले जे काय आयडेंटिफायर्स आहेत ते आपण काय करू शकतो, इझिली यूज करू शकतो. मग आपण नेमस्पेसेस म्हणजे काय म्हणणार की नेमस्पेस आर दी कंटेनर्स
नेमस्पेसेस काय आहेत तर कंटेनर आहेत कशासाठी आयडेंटिफायरसाठी आणि नेमस्पेसचा यूज काय आहे तर आपल्याला जे कॉन्फ्लिक्ट होतं आहे जर सेम कोड जर दोन्ही फाईल सपोज एखादा व्हेरिएबल आहे एक्स नावाचा इंटिजर एक्स तर इंटिजर एक्स हा व्हेरिएबल जर दोन्ही फाईलमध्ये असेल फाईल 1मध्ये आणि फाईल 2मध्ये पण असेल आणि जर ते आपण यूज करत असेल इंटिजर एक्स तर इंटिजर एक्स कुठून आला आहे हे आपल्याला समजायला पाहिजे. मग ज्यावेळेस आपण त्याचा डायरेक्टली यूज करून घेतो त्या एक्स या व्हेरिएबलचा त्यावेळेस आपल्याला समजायला पाहिजे की तो जो व्हेरिएबल आहे एक्स हा कोणत्या फाईलचा आहे फाईल 1चा आहे किंवा फाईल 2चा आहे. याच्यासाठी आपल्याला काय करतो आपण नेमस्पेसचा कन्सेप्ट वापरतो ज्याच्यामुळे हे कॉन्फ्लिक्ट जे होतं आहे ते आपल्याला ह्याच्यामध्ये रिझॉल्व्ह होतं आणि आपण इझिली आपला जो प्रोग्राम आहे तो एक्झिक्यूट करू शकतो. मग थोडक्यात काय म्हणणार नेमस्पेसेस आपल्या कंपायलरला सांगायचं जे काय आपण आयडेंटिफायर्स यूज करतो ते ऑलरेडी डिक्लेअर्ड आयडेंटिफायर जर असतील त्याचा वापर जर आपण आपल्या प्रोग्राममध्ये करत असेल तर त्याच्यासाठी नेमस्पेसचा कन्सेप्ट यूज करतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा आणि आपल्या मराठी प्रोग्रामर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहे की नेमस्पेसेस इन C++चं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन. थँक्यू for watching this video.